नमस्कार, माझं नाव अर्चना तुषार विसे. मी मखमलाबाद इथे राहत आहे. मला खूप पेन व्हायचं कमरामध्ये आणि मानेमध्ये, खूप त्रास व्हायचा. मला डब्बा पण उचलणं शक्य नव्हतं. पण मी 2 थेरपी केल्या सरांच्या इथं. मला खूप फरक जाणवला आता 2 थेरपीमध्येच. आणि मी आता उचलू शकते, सगळं म्हणजे करू पण शकते. कमराने मला वेदना म्हणजे सकाळी उठणं पण शक्य नव्हतं. पण आता मी एकदम रिलॅक्स झाली आहे. 2 सेटिंगमध्ये एकदम छान रिझल्ट वाटला आहे. मातोश्री क्लिनिकला सगळ्यांनी आवश्यक भेट द्यावा. नमस्कार.